नमस्कार. आज आपण बघणार आहे मसाले भात अगदी सिंपल पद्धतीचा. तर चला सुरू करूया. आज आपण कुकरमध्ये मसाला भात कसा बनवायचा ते बघतोय. सुरुवातीला गॅसवरती कुकर गरम करायला ठेवायचं आहे. कुकर गरम झाल्यानंतर त्यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये दालचिनीचा तुकडा, तमालपत्र, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. 1 हिरवी मिरची उभी चिरून घ्यायची आहे आणि मग घालायची आहे. हे सर्व तेलावरती चांगलं तडतडल्यानंतर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे मीडियम आकाराचे 2 कांदे उभे चिरून मी इथे घालून घेतलेले आहे. कांदा तेलात चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. तर इथे मी 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून घेतलेली आहे. कांदा थोडासा आपल्याला तेलावरती फ्राय करून घ्यायचा आहे नरम होईपर्यंत. 3 ते 4 मिनिटांमध्ये तो नरम होतो. त्यानंतर आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर इथे कांदा नरम झालेला आहे. आपल्याला 1 चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर. हे सर्व मसाले आपल्याला अर्धा मिनिटभर तेलामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. आणि त्यानंतर आपल्याला इथे थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. मसाले चांगले फ्राय झाल्यानंतर आपल्याला भाज्या घालून घ्यायचे. तर इथे 1 टोमॅटो बारीक कट करून घेतलेला तो घालून घेतलेला आहे. तसेच इथे बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर, वटाणा आणि गाजर बारीक कट करून घेतलेलं आहे ते पण यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही बटाटा, फ्लावर, शिमला मिरची अशा पण भाज्या कट करून घालू शकता. इथे मी 1 मोठी वाटी तांदूळ एका पातेल्यामध्ये भिजत ठेवलेला 5 मिनिटासाठी तो आता इथे घालून घ्यायचा आहे. साधारणतः 1.5 कप तांदूळ आहे हा. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तो तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. रोजच्या जेवणातला जो तांदूळ असतो त्याचाही मसाले भात छान लागतो. जेवढे तांदूळ घेतलेले त्याच्या डबल आता इथे पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे छोटा 1 पातेला तांदूळ होता तर 2 पातेले इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 1.5 चमचा चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तुपामुळे भात चांगला असा सुटसुटीत मोकळा होतो आणि चवीला पण खूप छान लागतो. हलकीशी थोडीशी भाताला उकळी आली की आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. शिट्टीवरती पकडून आणि मग झाकण लावायचं आहे. म्हणजे आतमध्ये वाफ जमा न होता आपल्याला हे झाकण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि असं झाकण लावायला जमत नसेल तर उकळी न येताच अगोदरच आपण झाकण लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि कुकर पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. शिट्टीवरती करून बघायचं आहे. वाफ जात नसेल तर कुकर थंड झालेला आहे आणि त्यानंतरच आपल्याला झाकण काढायचं आहे. 25-30 मिनटं लागतात कुकर थंड व्हायला. तर इथे तुम्ही बघू शकता आपला मसाले भात तयार झालेला आहे. असे साध्या सिंपल भाज्या असे विविध रेसिपीचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत. नक्की तुम्ही जाऊन बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.